कोरोना हा विषय देशामध्ये जगामध्ये संपलेला नाही आहे. अनेक शेजारच्या राज्यामध्ये कोरोनाच्या संकटानं पुन्हा डोकं वर काढलेलं आहे आणि गोव्यात आम्ही पुन्हा या विषयावरती सुशेगाद आहोत का, हा अत्यंत गंभीर प्रश्न आज आपल्याला चर्चेला घ्यायचा आहे आणि मला त्याच्यावरती बोललंच पाहिजे. बोललंच एवढंच पाहिजे कारण आमचे काही प्रतिनिधी, गोमंतकचे काही प्रतिनिधी आज आम्हाला सांगत आहेत की सातारड्याहून गोव्यामध्ये पेडण्यामार्गे येण्याचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती कोणत्याही प्रकारे तपासणी केली जात नाही. त्याचे काही मित्र आज या मार्गे गोव्यात आले आणि तिथं त्यांना आढळलं, फोर व्हीलर घेऊन आले, तिथं त्यांना आढळलं सीमेवरती की कोणत्याही प्रकारे तिकडं तपासणी केली जात नाही आहे किंवा त्यांच्याकडून कोणत्याही प्रमाणपत्र घेतलं जात नाही. त्यामुळे लोकांना आता माहीत झालं आहे महाराष्ट्रातून इथे येणाऱ्या लोकांसाठी की या मार्गानं सहज गोव्यात येतं आणि कोणत्याही तपासणीची गरज नाही. हे संकट एवढ्यासाठी महत्त्वाचं आहे कारण कर्नाटका आता अत्यंत सजग झालेलं आहे. कर्नाटका एवढ्यासाठी पूर्ण आपल्या सीमा पुन्हा कंट्रोलमध्ये आणण्याचा प्रयत्न करत आहेत कारण केरळमध्ये कोरोनाचा उद्रेक वाढतो आहे आणि तिथं तर डेल्टा नावाचा जो आता नवीन व्हेरियंट आहे त्याचं प्रमाण वाढू लागलेलं आहे आणि डेल्टा घातक आहे. अशावेळी जेव्हा आम्ही गोव्यामध्ये शाळा आणि कॉलेजेस खुल्या करण्याचा विचार करतो आहे, पुढच्या महिन्यापासून काही कॉलेजनं आता आपली दारं खुली करण्याचा निर्णय घेतला आहे, अशावेळी तर अशा तऱ्हेची बेफिकिरी गोव्याला चालू शकेल का, हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्हाला माहिती आहे गोव्याची अर्थव्यवस्था ही पर्यटनावर आधारित आहे आणि पर्यटन म्हटलं की अशा तऱ्हेचं खुलं वातावरण असणं खूप महत्त्वाचं आहे आणि पर्यटन क्षेत्राचा दबाव सरकारवर आहे. सरकार जेव्हा अशा तऱ्हेचा दबाव येतं तेव्हा सरकार लवचिक भूमिका घेतं, काही प्रकरणात निष्काळजीपणा अशामध्ये असतो. त्यामुळे आम्ही पाहतो की मागच्या जवळजवळ 15 दिवसांमध्ये गोव्यातील हॉटेलांमधील उपस्थिती वाढू लागलेली आहे. कालच आम्ही वाचलं TTAG जी आहे, जी येथील प्रमुख पर्यटन संस्था आहे, त्यांनी म्हटलेलं आहे की हॉटेलमधील पर्यटकांची उपस्थिती जवळजवळ आता 50% वरती गेलेली आहे. याचा अर्थ असा आहे की गोव्यामध्ये पर्यटकांची संख्या वाढू लागलेली आहे. विमानं आता खुली होतील, विमानतळामध्ये अनेक विमानं आता येऊ लागलेली आहेत. अशा परिस्थितीमध्ये जर आपण हलगर्जीपणा केला आणि गोवा सरकार याबाबत अत्यंत माहीर आहे, मग कोणत्याही बाबत बेफिकिरी आणि हलगर्जीपणा आपल्या सरकारला पाचवीला पुजलेला आहे. अशा परिस्थितीमध्ये जर अशा प्रकारे पर्यटक आले, मोठ्या प्रमाणावर लोक जर येऊ लागले आणि त्यांनी अत्यंत निष्काळजीपणा दाखवला तर गोव्यामध्ये कोविडची लाट, जी तिसरी लाट आपण म्हणतो, ती लाट मोठा तडाखा गोव्याला देऊ शकतो आणि ही जी सुनामी जी गोव्यात येईल ना, ती अनेक लोकांना प्राणघातक ठरू शकते. कारण जो डेल्टा व्हेरियंट, जो डेल्टा प्लस नावाचा जो आहे, त्याचं प्रमाण तसं मोठ्या प्रमाणात गोव्यात आपल्याला दिसलेलं नाही आहे. पण केरळमध्ये ते आहे, त्याची लागण कर्नाटकाला झालेली आहे आणि ती जर गोव्यात आली ना आणि सरकारची जर अशा प्रकारचा जर निष्काळजीपणा जर जाणवू लागला तर हे संकट संपूर्ण गोव्यात पसरू शकेल. गोव्यामध्ये तशी व्यवस्था नाही आहे आणि आपण यासाठी जो काही मुकाबला करण्यासाठी जे काही एक संपूर्ण एका ताकदीनं जे लढायचं असतं ना, त्या ताकदीचाही अभाव आम्हाला सरकारमध्ये जाणवतो आहे. म्हणून आम्हाला आताच सरकारला निक्षून बजावं लागेल की तुम्ही सावध राहा, तुमच्या बॉर्डर्स पूर्णतः सील करा किंवा पर्यटकांची तपासणी करा. संपूर्ण पुन्हा एकदा हा निकष जो आहे कोविडचा, तो निकष आणि काटेकोर नियम पुन्हा अत्यंत कडकपणे लागू करण्याची आज गरज निर्माण झाली आहे आणि हा अत्यंत महत्त्वाचा असा इशारा आहे. सरकार आणि आम जनता यांनाही तो आता कडकपणे पाळावा लागेल.